नमस्कार. श्रावण अगदी जवळ आलेला आहे आणि त्याच्यासोबत गटारीसुद्धा. तर आज आपण गटारी स्पेशल हे सुक्कं चिकन कसं करायचं ते बघणार आहोत आणि ते पण मालवणी पद्धतीने. एकदम झणझणीत चमचमीत असं हे चिकन तयार होतं. कसं करायचं ते बघूया. तर इथं मी चिकन घेतलेलं आहे. जवळजवळ 1.5 किलो हे चिकन आहे. आता ह्याला मॅरिनेशन करायचं आहे आपल्याला. मॅरिनेशनसाठी बघा मी इथं 1 चमचा मालवणी भाजका मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 1 चमचा मीठ घेतलं आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे सगळे जिन्नस या चिकनला आपल्याला मस्त असे लावायचे. सोबत मी अर्ध्या लिंबाचा रस पण इथं लावलेला आहे. लिंबाच्या रसाने टेस्ट खूप चांगली येते. आणि हे सगळं छान अगदी चिकनला लावून घेतलं आणि चिकन झाकून ठेवून 15 मिनिटासाठी तसंच ठेवून दिलेलं आहे. आता फोडणी बघूया. तर एका कढईमध्ये मी अर्धा कप इथं तेल घेतलेलं. तेलाची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची. काही बेसिक खडे मसाले घातलेले आहेत मी. जिरं, तमालपत्र, 2-4 लवंगा, 2-4 मिरे आणि अगदी थोडी दालचिनी घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे इथं खडे मसाले घाला. खडे मसाले परतवून झाल्यानंतर मी इथं 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. ते सुद्धा उभे चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदा पण इथं वापरू शकता. आणि मस्त कांदा अगदी निम्मा होईपर्यंत अगदी परतवून घ्यायचा, मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत. कांदा परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये मी काही खोबऱ्याच्या कातळ्या आणि हे काजूगर घातलेले आहेत. चिकनमध्ये खाताना मध्ये मध्ये येताना खूप छान लागतात. त्याच्यामुळे टेस्ट खूप चांगली येते. कातळ्या तर आवर्जून घाला. माझी सासू तर प्रत्येक रेसिपीमध्ये चिकनच्या कातळ्या घालते. आता मसाले घालायचे. 1 मोठा चमचा मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 मोठा चमचा मी इथं चिकन मसाला आणि 2 मोठे चमचे मी इथं मालवणी भाजका मसाला, थोडी हळद घातलेली आहे. परतवून घेतलं ते मसाले. नंतर मग 1 मोठा टोमॅटो आहे तो चॉपरमध्ये बारीक करून घातला. तो पण याच्यामध्ये एकत्र केला आणि नंतर मग मगाशी जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते इथं ॲड केलेलं आहे. आणि सोबत चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. छान मसाला सगळ्या चिकनला इथं लागलेला आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण सुकं चिकन करतो आहे. त्यामुळे याच्यावरती मी असं झाकण ठेवलं आणि झाकणावरती मी पाणी घातलेलं आहे. आणि या वाफेवरच एकदम मिडियम टू स्लो गॅस फ्लेम ठेवून आपल्याला हे चिकन मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यासाठी वाटण लागणार आहे ते बघूया. पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 कांदा उभा चिरून घातलेला आहे. सोबत काही बारीक तुकडे आल्याचे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. व्यवस्थित भाजून घ्यायचा कांदा, कुठेही कच्चा वगैरे ठेवायचा नाही आहे. छान भाजून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे आणि सोबत सुकं खोबरं पण घातलेलं आहे. चिकनच्या रेसिपीमध्ये थोडंसं सुकं खोबरं पण वापरा वाटणामध्ये, चव खूप चांगली येते. आणि सोबत मी कोथिंबिरीचे देठ घातलेले आहेत. कोथिंबिरीचे देठ शक्यतो जास्त वापरण्याचा प्रयत्न करा. आणि आता हे सगळं छान अगदी मी भाजून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा मस्त असा वास येईपर्यंत, त्याचा थोडासा ब्राउनिश कलर होईपर्यंत आपल्याला हे छान असे मीडियम गॅस फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. नंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि हे गार करून घेतलेलं आहे. आता 20 ते 25 मिनटं झालेली आहेत, बघू शकता. चिकन आपलं मस्त असं शिजलेलं आहे. चिकनच्या अंगच्या पाण्यामध्येच हे मस्त असं शिजलेलं आहे. पाणी पण त्याला सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मगाशी जे आपण वाटण केलं आहे ते आपल्याला घालायचं आहे. आता वाटणाची क्वांटिटी तुम्हाला कसं सुकं पाहिजे, जास्त ग्रेव्हीवालं पाहिजे की कमी, त्या प्रमाणात तुम्हाला इथं वाटण घालायचं आहे. वाटण मात्र थोडंसं जाडसर ठेवायचं, एकदम बारीक वाटण लावायचं नाही आहे. वाटण एकत्र करून घेतलं आणि नंतर मग याच्यावरती हिरवी कोथिंबीर घातली. आणि याच्यातलं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला सुकं चिकन करायचं आहे. जेवढं सुकं पाहिजे त्या प्रमाणात याच्यातलं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. शेवटी मी थोडंसं तूप घातलेलं आहे. मी जेव्हा सुकं चिकन करते तेव्हा नेहमीच थोडंसं तूप घालते. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण तुपाने टेस्ट खूप चांगली येते. पुन्हा एकत्र करून घेतलं आणि मस्त असं आपलं झणझणीत चमचमीत असं हे मालवणी पद्धतीने सुकं चिकन इथं तयार झालेलं आहे. भाकरी किंवा चपातीसोबत खूप अप्रतिम लागतं. सुकं चिकन हे सगळ्यांना आवडतं. तर नक्की अशा प्रकारे करून बघा. थोडीशी मसाल्याची क्वांटिटी जास्त ठेवली ना तर हे झणझणीत चमचमीत असं मस्त असं आपलं हे सुकं चिकन इथं तयार झालेलं आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा. तुम्ही केल्यानंतर ती कशी झाली ती पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.